हॅलो वेलकम बॅक टू माय चॅनल। अगदी खूप वर्षापासून आपण आपल्या किचनमध्ये ॲल्युमिनियम आणि नॉनस्टिक हे सगळं वापरत आलो आहे आणि मी पण वापरायचे। पण ह्या सगळ्यांचे तोटे लक्षात घेता मी माझ्या किचनमधनं हे सगळी भांडी थोडी कमी केलीत किंवा बऱ्यापैकी कमी केलीत आणि मातीची भांडी मी माझ्या किचनमध्ये खूप जास्त वापरायला लागले। आणि हे मी का वापरते आणि कशी वापरते हे सगळं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स मला लगेच मिळतील। तर सगळ्यात आधी आपण बघूया ॲल्युमिनियमचं भांडं। जेव्हा ब्रिटिश आपल्या भारतात आले तेव्हा त्यांनी खरं तर ॲल्युमिनियम इथे आणलं आणि ॲल्युमिनियमची भांडी ते जे भारतीय कैदी होते त्यांना द्यायचे। ते ॲल्युमिनियममध्ये शिजलेल्या भांड्यामधलंच अन्न कैद्यांना द्यायचे आणि ज्या प्लेटमध्ये ते अन्न द्यायचे ती प्लेट पण ॲल्युमिनियमचीच असायची आणि पाणी प्यायचं भांडं पण इवन ॲल्युमिनियमचंच असायचं। ॲल्युमिनियम म्हणजे स्लो पॉयझन आहे, त्याच्यामुळे हाडांचे विकार होऊ शकतात। काही वर्षांनी ॲल्युमिनियम आपल्या भारतामध्ये इतकं प्रचलित झालं आणि घराघरामध्ये ॲल्युमिनियम दिसायला लागलं कारण ही भांडी खूप स्वस्त असायची। ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण जेवण शिजवतो तेव्हा ते ॲल्युमिनियम त्या जेवणामध्ये मिक्स होतं आणि शरीराच्या वेगवेगळ्या भागात जमा होतं, त्यामुळे अपचन किंवा स्किन प्रॉब्लेम्स आणि बोन प्रॉब्लेम सुरू होतात। आणि त्याचबरोबर ॲल्युमिनियम लोह आणि कॅल्शियमला शोषून घेतं आणि त्यामुळे हाडांसंबंधीचे आजार उद्भवू शकतात। ॲल्युमिनियमच्या अतिवापरामुळे अल्झायमर सारखे आजार पण होऊ शकतात असं मी काही ठिकाणी वाचलंय। आणि ॲल्युमिनियम खूप घातक असतं शरीरासाठी, त्यामुळे ॲल्युमिनियम तर मी माझ्या किचनमधून कधीच बंद केले वापरणं आणि तुम्ही पण करा। आणि मध्ये बनवलेलं जेवण जे आहे त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू पण खूप कमी होते, त्यामुळे ॲल्युमिनियमचं भांडं तर किचनमध्ये असूच नाही आहे। त्याऐवजी तुम्ही बिडाची किंवा लोखंडी भांडी वापरू शकता, तो त्यातल्या त्यात एक चांगला ऑप्शन आहे। पण मातीची भांडी सगळ्यात जास्त चांगली आहेत। मातीच्या भांड्यामध्ये 100% न्यूट्रिशन आपल्याला आपल्या जेवणातनं मिळतं, त्यामुळे सगळ्यात बेस्ट आहेत मातीची भांडी। कारण मातीच्या भांड्यांमध्ये पण तवे कढई हे अशा टाईपचे सगळे व्हरायटीचे आकार तुम्हाला बघायला मिळतात आणि अगदी कमी प्राईसमध्ये मिळतात। मी माझी जी मातीची भांडी आणली ती अगदी 100, 200, 300 अशाच प्राईसमध्ये आहेत। तवा तर चक्क मी 50 रुपयात विकत घेतलाय आणि त्या तव्यामध्येच मी माझ्या पोळ्या आणि भाकऱ्या करते। त्यानंतर नॉनस्टिक भांड्यामध्ये जे टेफ्लॉन असतं ते पण आपल्या शरीरासाठी खूप घातक असतं। जे हळूहळू जर तुम्ही बघितलं तर टेफ्लॉन जे येते आपल्या तव्यावरचं निघायला लागतं, तर तेच निघून आपल्या अन्नपदार्थात मिक्स होतं आणि ते आपल्या शरीरात जातं, जे खूप अपायकारक असतं आपल्या शरीरासाठी। म्हणून नॉनस्टिक भांडी पण ॲल्युमिनियम इतकेच घातक आहेत किंवा त्यापेक्षा जास्त घातक असतील, तर कमीत कमी वापर करा नॉनस्टिक भांड्यांचा। आणि जरी केला तरी खूप कमी फ्लेमवर तुम्ही त्याच्यामध्ये अन्न शिजवा। शक्य असेल तर बंद करा, कारण किचनमध्ये जर ॲल्युमिनियम ठेवलं किंवा नॉनस्टिक भांडी ठेवली तर आपण पटकन हँडी पडतं, त्यामुळे पटकन तेच भांडं उचलतो। त्यामुळे शक्यतो आपल्या किचनमधनं त्यांना बाहेर काढणंच जास्त सोपं आहे। आणि त्याऐवजी तुम्ही लोखंडी भांडी वापरू शकता थोड्या कमी प्रमाणात, कारण लोखंडी भांडी पण जास्त वापरणं चांगलं नाही आहे। थोडाफार लोह आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, पण तुम्ही लोखंडी तवा किंवा कढई वापरू शकता कधी कधी। पण मातीची भांडी जी असतात त्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू आपल्या जेवणाची 100% राहते। मातीची भांडी पोरस असतात, जेव्हा आपण त्यांना गॅसवर ठेवतो तेव्हा त्यातली जी उष्णता आहे ती त्या छिद्रांमधून, जी छिद्र असतात मातीच्या भांड्यांना त्यातून हळूहळू बाहेर पडते उष्णता आणि त्यामुळे खूप गरम होत नाही भांडं आणि अगदी प्रॉपर उष्णता मिळते त्या अन्नपदार्थाला। आणि यामध्ये जी कुकिंग प्रोसिजर आहे ती पण खूप स्लो असते, खूप तापत नाही भांडं, हळूहळू तापतं, त्यामुळे इव्हनली उष्णता स्प्रेड होते। मातीच्या भांड्यात शिजवलेल्या अन्नामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, आयर्न भरपूर प्रमाणात आपल्या शरीराला मिळतं। सांगितलं स्लो कुकिंगमुळे मॉइश्चर आणि हीट इव्हनली डिस्ट्रीब्यूट होते आणि त्यामुळे अन्नामध्ये जे पोषक तत्व असतात ते मेंटेन होतात। मला पण जर मातीची भांडी घ्यायची असेल तर तुम्ही सुरुवातीला 2 किंवा 3 भांडी घेऊ शकता, कारण बरेच जण म्हणतात की मातीची भांडी लवकर फुटतात किंवा क्रॅक होतात, तर असं काही नाही आहे। माझ्याकडे पण काही भांडी आहे, त्यातलं हे मीडियम साईजचं भांडं। माझ्याकडे अशा टाईपची पण भांडी आहेत, पण ह्या भांड्यामध्ये एक विशिष्ट प्रकारे ह्या मातीचा वास जो आहे तो थोडासा मला नाही आवडत। जर आपण ह्याच्यामध्ये कुठली भाजी करायचं झालं तर त्याला एक उग्र वास येतो जो मला नाही आवडत, त्यामुळे मी हे भांडं शक्यतो काही बॉईल करायचं असेल, बटाटे बॉईल करायचे असतील तर किंवा
भाजी व्यतिरिक्त वापरते हे भांडं मी. आणि भाजीसाठी मी हे ब्लॅक भांडी वापरते. या काळ्या भांड्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा वास येत नाही आणि चव पण खूप छान राहते ह्या भांड्यामध्ये. त्यामुळे तुम्ही पण सुरुवातीला ही अशी काळ्या कलरची भांडी निवडू शकता. ह्या भांड्यामध्ये थोडासा वास येतो, माहीत नाही, मातीचा आणि त्या पदार्थाचा वास मिक्स होऊन थोडासा उग्र वास येतो. आणि जर घर बंद असेल, फार मोकळं नसेल, तर फ्लॅटमध्ये तर वास खूप वेळ घुमत राहतो आणि पदार्थाला तो वास नाही येत, पण तो जो पर्टिक्युलर शिजवतानाचा वास आहे तो खूप त्रासदायक वाटतो मला. आणि त्यामुळे मी ह्यामध्ये कुठलीही भाजी शिजवत नाही. ह्यामध्ये मी उकडायचे जे पदार्थ आहेत ते शिजवते आणि भाजी मी अशा प्रकारच्या काळ्या भांड्यांमध्ये करते. त्याचबरोबर हे माझ्याकडे पाण्यासाठी छोटासा माठ आहे आणि अशा प्रकारची मोठी कढई पण माझ्याकडे आहे. ही भांडी वापरण्याच्या आधी आपल्याला ही सीझन करावी लागतात. जेव्हा आपण मार्केटमधनं ही भांडी आणतो तेव्हा त्याला धूळ बसलेली असते. स्वच्छ धुवून झाल्यावर तुम्हाला 2 दिवस ते पाण्यात ठेवावं लागतं. सीझनिंगची ही एक प्रोसिजर आहे. जर तुम्हाला मातीचं भांडं वापरायचं असेल तर त्याचं सीझनिंग करणं खूप गरजेचं असतं, नाहीतर ते तडकू शकतं. सीझनिंग खूप गरजेची असते. सीझनिंग करावीच लागते मातीच्या भांड्यांना. तर सगळ्यात आधी मातीचं भांडं आपण मार्केटमध्ये जेव्हा आणतो तेव्हा त्याला नॉर्मली वॉश करून घ्यायचं आणि त्यानंतर 2 दिवस पाण्यामध्ये 48 तास तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचं असतं. पाण्यामध्ये ठेवून झाल्यानंतर ते आपल्याला उन्हामध्ये वाळवायचं असतं. 1 दिवस उन्हामध्ये वाळवून झाल्यावर पूर्ण आपण कोकोनट ऑइल किंवा तुमच्याकडे शेंगदाणा तेल असेल तर ते तुम्हाला पूर्ण कोट करायचं असतं या भांड्याला. आणि त्यानंतर पुन्हा 1 ते 2 दिवस तुम्हाला उन्हात हे भांडं तापवावं लागतं आणि अशा प्रकारे ह्या भांड्याची सीझनिंग होते. त्याचबरोबर जेव्हा वापरायला आपण हे भांडं घेतो तेव्हा ते जे ऑइल आहे, ते जे तेल आपण ह्या भांड्याला लावलेलं असतं ते गरम झाल्यामुळे भांडं ह्या छिद्रांमधून बाहेर यायला लागतं आणि ते तुम्हाला साफ करून घ्यावं लागतं एखाद्या कॉटननी. आणि त्यानंतर तुम्ही थोडंसं खोबरं घेऊ शकता. खोबरं या भांड्यामध्ये तुम्ही परतू शकता. तसं केल्याने पण आणि सीझनिंग प्रॉपर होते भांड्याची. माझ्याकडे हा एक तवा आहे. हा तवा मी पोळ्यांसाठी किंवा भाकरीसाठी वापरते. आणि हा जो तवा मी पहिल्यांदा आणला होता तेव्हा त्याला पण मी 48 तास पाण्यात बुडवून ठेवलं. त्यानंतर उन्हामध्ये 2 दिवस वाळवलं आणि त्यानंतर तेल लावून परत उन्हामध्ये वाळवलं आणि मग त्यानंतर मी यामध्ये खोबरं भाजून घेतलं होतं. मातीच्या भांड्यांना आपण कधीही साबण वापरायचा नसतो, चुकूनही. तर हे साफ करण्यासाठी एक तर तुम्ही फक्त पाण्याने धुवून घेऊ शकता आणि हे भांडं रोज किंवा 1 दिवस आड करून वापरलं तर ते स्वच्छ राहतं आणि हे पोरच असतं. त्यामुळे या छिद्रांमध्ये पदार्थ जाऊन अडकू शकतात. त्यामुळे जर तुमच्याकडे पुरेसं ऊन येत नसेल तर तुम्ही ह्यामध्ये पाणी बॉईल करू शकता. अधूनमधून तुम्ही भांड्यामध्ये जर बटाटे बॉईल करायचं झालं किंवा कुठची दुसरी भाजी तुम्हाला बॉईल करायची झाली तर तुम्ही करू शकता. नाहीतर तुम्हाला हे कडकडीत उन्हात 2 दिवस तापवावं लागतं. हे तापवल्यानंतरच तुम्ही तुमच्या ट्रॉलीमध्ये ठेवू शकता किंवा स्टोअर करू शकता. नाहीतर याला फंगस येण्याची भीती असते, कारण ह्याच्या छिद्रांमध्ये पदार्थ अडकतो आणि त्याच्यामुळे फंगस येऊ शकतो. जर तुमच्याकडे ऊन नसेल किंवा पावसाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही त्यामध्ये पाणी चक्क बॉईल करू शकता. त्यामुळे पण हे भांडं स्टरलाइज राहतं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्या भांड्यांना साबण वापरून नाही चालत, तर तुम्ही अशा प्रकारचा स्क्रब विकत घेऊ शकता, ज्याला एका बाजूनी कडक बाजू आहे आणि एका बाजूला स्पंज आहे. अशा प्रकारचा स्क्रबनी तुम्हाला फक्त पाण्याने फक्त ही भांडी धुवायची असतात. जर तुम्हाला वाटलं की भांडं खूप तेलकट आहे किंवा स्वच्छ नाही झालेलं तर तुम्ही हळद आणि लिंबू पिळून त्याला रब करू शकता. 10 मिनिट तसंच ठेवून मग ते वॉश करून घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा बॉईलसुद्धा करू शकता पाणी. त्याचबरोबर मिठाच्या पाण्यामध्ये हे तुम्ही बॉईल करू शकता. त्यानंतर सोड्याने हे तुम्ही वॉश करू शकता, खायच्या सोड्याने. असे बरेच प्रकार आहेत ज्याने तुम्ही हे साफ करू शकता. जर तुमच्याकडे राख अवेलेबल असेल तर तुम्ही राखेने सुद्धा स्वच्छ करू शकता. अदरवाईज तुम्ही बेकिंग सोडा आणि मीठ सुद्धा वापरू शकता. बरेच ऑप्शन आहेत हे स्वच्छ ठेवायचे. आणि याला मेंटेनन्स म्हणतात की लोक म्हणतात की खूप मेंटेन करावं लागतं, पण असं काही नाही. तुम्ही यूज टू झालात की तुम्ही अगदी इझिली वापरू शकता, काही स्ट्रगल नाही आहे. आणि आपल्या पदार्थाची जर न्यूट्रिशन व्हॅल्यू 100% आपल्याला मिळणार असेल तर इतकं करणं वर्थ आहे मला वाटतं. आणि ही भांडी खूप स्वस्त येतात. तुम्ही शक्यतो लोकल वेंडरकडनं घ्या. मी ही भांडी 100-200
ह्याच किमतीमध्ये आहेत. हे जे भांडं आहे ते मी 150 रुपयात विकत घेतलं होतं. हा तवा चक्क मी 50 रुपयात विकत घेतलाय. आणि अशाच प्रकारची जी भांडी आहेत सगळी 50, 100, 150, 200 याच रेंजमधली आहेत. माझ्या मते हे भांडं थोडंसं महाग होतं, पण ह्या अशा टाईपच्या भांड्यांमध्ये मी म्हटलं तसं ही जी शायनी भांडी असतात ह्याच्यामध्ये थोडासा वास येतो, जो खूप उग्र वास, ज्यामुळे मी हे भांडं वापरणं प्रेफर नाही करत. या भांड्यामध्ये दही लावणं किंवा दुधाचे पदार्थ तुम्ही करू शकता, त्यासाठी हे भांडं अगदी परफेक्ट आहे. पण कुकिंगसाठी हे मी ब्लॅकच भांडं वापरते, कारण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वास येत नाही. तर ही जी भांडी आहेत वापरायला खूप सोपी असतात. मी स्वतः वापरलेली आहेत, फार कठीण नसतात. तुम्हाला स्वच्छ ठेवायचं असेल तर तुम्ही ते रोज वापरू शकता. जर तुम्हाला रोज वापरायचं नसेल किंवा तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल तर हे भांडं तुम्ही कडक उन्हामध्ये तापवून मग ते ट्रॉलीजमध्ये ठेवा, म्हणजे फंगस किंवा काही बुरशी याची टेन्शन राहणार नाही. आणि वापरणं खूप सोपं आहे. आणि ह्यामध्ये जर न्यूट्रिशन व्हॅल्यू आपल्या अन्नाची आपल्याला 100% मिळत असेल तर माझ्या मते वर्थ आहे वापरणं ही भांडी. आणि शिवाय मेंटेनन्स फार नसतो. तुम्ही कधीतरी ह्याला हळद लिंबू लावू शकता, पण अदरवाईज तुम्ही नुसत्या पाण्याने पण धुवून घेतलीत आणि रोज जर तुम्ही वापरणार असाल अशा टाईपच्या स्क्रबरनी ही भांडी तुम्ही स्वच्छ ठेवू शकता. तुम्ही पण जर अलिबागमध्ये राहत असाल आणि तुम्हाला मातीची भांडी विकत घ्यायची असतील तर वर्सोलीमध्ये अशी भरपूर दुकानं आहेत. मी वर्सोलीमध्ये एक ताई आहे जिचं एक छोटंसं जनरल स्टोअर आहे, तिथून ही भांडी खरेदी करते. तर आय होप माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स मला लगेच मिळतील. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत